नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल थॉट्स ऑफ यूथमध्ये। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, की सध्या विद्यार्थ्यांच्या मनात एक संभ्रम आहे की गव्हर्नमेंट कॉलेज घ्यायचं की प्रायव्हेट कॉलेज घ्यायचं, कोणतं कॉलेज बेस्ट आहे, गव्हर्नमेंट घ्यायचं की प्रायव्हेट कॉलेज घ्यायचं, प्लेसमेंटसाठी कोणतं कॉलेज बेस्ट आहे, गव्हर्नमेंट कॉलेजला किती व्हॅल्यू आहे आणि प्रायव्हेट कॉलेजला किती व्हॅल्यू आहे, जो आपला डिग्री आहे तो गव्हर्नमेंटमधून करायची प्रायव्हेटमधून करायची, याचं पूर्ण कन्फ्युजन जे आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत मी दूर करतो। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, की काय झालं होतं, काही दिवसापूर्वी मला एका विद्यार्थ्यांनी रात्री 11 वाजता कॉल केला होता। तर बघा की रात्री 11 वाजता कॉल केला त्यांनी आणि तो विचारत होता मला की सर मला प्रायव्हेट कॉलेज घ्यायचं की गव्हर्नमेंट कॉलेज घ्यायचं, तर कोणतं कॉलेज बेस्ट आहे। आता बघा की रात्री 11 वाजता तो विद्यार्थी या कन्फ्युजनमध्ये आहे, म्हणजे यावरून त्याची मानसिकता समजते की त्याला किती कन्फ्युजन आहे। तसेच भरपूर असे स्टुडंट्स आहे की ज्यांना अजूनही कन्फ्यूज आहे की गव्हर्नमेंट कॉलेज घ्यायचं की प्रायव्हेट कॉलेज घ्यायचं। तर बघा की गव्हर्नमेंट कॉलेज आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये काय फरक आहे मी तुम्हाला एकदा समजून सांगतो। की विद्यार्थी मित्रांनो, की बघा तुम्ही इंजिनिअरिंग जेव्हा करता त्यामध्ये दोन टाईप्सचे इंजिनिअरिंग आहे। बघा, एक आहे तुमची CS IT आणि कॉम्प्युटर, CS IT आणि इलेक्ट्रॉनिक्स हा तुमचा एक भाग आहे। तसेच सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल हा एक तुमचा भाग आहे। बघा, दोन्ही याचं कन्फ्युजन मी तुम्हाला दूर सांगतो काय करायचं आहे। जे विद्यार्थी सिव्हिल त्यानंतर इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलसाठी ॲडमिशन घेतील, त्या विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंटला ॲडमिशन घेतली, कोणतंही गव्हर्नमेंट घेतलं तरी छानच आहे। कारण बघा की प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊनसुद्धा बघा की प्लेसमेंटचे जे चान्सेस आहेत ते सिव्हिल आणि यांच्यासाठी नसतात, हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की प्लेसमेंट काही एवढं यांचं नसते। काही 2-4 कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये की ज्या कॉलेजमध्ये सिव्हिलचं सुद्धा प्लेसमेंट आहे किंवा मेकॅनिकलसुद्धा प्लेसमेंट आहे, लेकिन असे भरपूर कॉलेज आहे प्रायव्हेट कॉलेज की जिथं सिव्हिलचं आणि मेकॅनिकल आणि जे आपलं इलेक्ट्रिकल आहे त्यांचं प्लेसमेंट जे आहे ते प्लेसमेंट नाही आहे। त्यामुळे गव्हर्नमेंट कॉलेज या 3 ब्रांचनं फोकस करायचा। तसेच CS IT आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजपेक्षा तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज बेस्ट राहील। कसं ते सांगतो, बघा गव्हर्नमेंट कॉलेज कोणकोणते आहे, तर बघा, एक आहे COP, तुम्हाला सर्वांना माहीत आहे टॉपचं कॉलेज आहे, त्यामध्ये काही संभ्रम नाही। दुसरं म्हणजे बघा की गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कराड, तिसरं बघा औरंगाबादचं कॉलेज आहे, चौथं अमरावतीचं कॉलेज आहे। बघा, हे 4 कॉलेज झाले। या 4 कॉलेजचा जो कट ऑफ आहे की नाही, तो कट ऑफसुद्धा हाय आहे बघा, आणि बाकीचे गव्हर्नमेंट आहे त्याचा कट ऑफ लो आहे। का, याचं कारण बघा, याचं कारण फक्त एकच आहे की जे हे कॉलेज आहे या कॉलेजचं प्लेसमेंट चांगलं आहे, त्याचं रँकिंग चांगलं आहे, टीचिंग चांगलं आहे। तसेच बाकीचे कॉलेजसुद्धा आहे, परंतु ते कॉलेजमध्ये आहे प्लेसमेंट नाही आहे। तुम्ही बघा की जळगावचं कॉलेज आहे, तुमचं कोणी रिलेटिव्ह असेल तर तिथं कॉल करून बघा की प्लेसमेंटचा काहीच तिथं म्हणजे चान्सेस नाही आहे। तसेच चंद्रपूरचं कॉलेज बघा, ते सुद्धा तसंच कॉलेज आहे। यवतमाळचं कॉलेज बघा, ते आता कुठंतरी चालू झालेलं आहे, पहिली बॅच असून त्याची पासआउटसुद्धा झालेली नाही आहे। तसेच बघा की अवसरीचं कॉलेज बघा, अवसरीचं कॉलेजसुद्धा खूप जुनं आहे, परंतु त्यामध्ये वेबसाईटवर प्लेसमेंट दिलेलं आहे, परंतु ते प्लेसमेंट जे आहे ते प्लेसमेंट कॉलेज थ्रू झालेलं नाही आहे, ते ऑफ कॅम्पस थ्रू प्लेसमेंट झालेलं आहे। तर बघा की असे जे कन्फ्युजन आहे, जे विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे, यापेक्षा तुम्ही प्रायव्हेट कॉलेज बेस्ट आहेत। जर तुम्ही सपोज तुम्हाला जर कराड, COP, जर औरंगाबाद किंवा अमरावती जर कॉलेज लागत नसेल गव्हर्नमेंट, तर बाकीचे कॉलेज घ्यापेक्षा मी तुम्हाला सजेस्ट करते की प्रायव्हेट कॉलेज घ्या। का, कारण प्रायव्हेट कॉलेजमध्ये तुम्हाला प्लेसमेंट आहे, त्यानुसार फीज बघा तुम्ही की गव्हर्नमेंट कॉलेजची आणि प्रायव्हेट कॉलेजची फीज सारखीच आहे, केवढा काही फरक नाही आहे। COPची तुम्ही फीज बघा, औरंगाबादची तुम्ही फीज बघा, अमरावतीची तुम्ही फीज बघा, तुम्हाला तेच फी इथं प्रायव्हेट कॉलेजला मिळत आहे। तर गव्हर्नमेंटपेक्षा तर काही प्रायव्हेट कॉलेज असे आहे की त्यांची फीसुद्धा कमी आहे। COPची फी तुम्हाला 5 आण, तर तुम्हाला माहिती पडेल की तिथं OBCची फी जी आहे, ते OBCची फीज तिथं 55,000 ते 60,000 मध्यामध्ये आहे। तर बघा की तसेच औरंगाबादची फीज बघा, अमरावतीची फी बघा की याची फीसुद्धा 45,000 ते 55,000 मध्ये आहे। तर बघा की गव्हर्नमेंटपेक्षा प्रायव्हेट कॉलेज प्रायव्हेटपेक्षा गव्हर्नमेंट कॉलेजचीसुद्धा फीज जी आहे ते जास्त आहे। तर यामध्ये तुम्ही संभ्रम डोक्यामधून काढून टाका की गव्हर्नमेंट कॉलेज बेस्ट राहील की प्रायव्हेट कॉलेज बेस्ट राहील, तर दोन्ही कॉलेज तुमच्यासाठी बेस्ट राहील। कोणकोणते, तर मी 4 कॉलेज सांगितले आहे जे गव्हर्नमेंट, त्या गव्हर्नमेंट जर तुम्हाला लागत नसेल तर प्रायव्हेट कॉलेज तुम्ही ट्राय करा। CS IT आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या ब्रँचसाठी मी सांगत आहे की जर तुम्हाला हे 4 गव्हर्नमेंट कॉलेज जर लागत नसेल तर तुम्ही प्रायव्हेट कॉलेज ट्राय करा। म्हणजे हे कॉलेज तुम्ही फॉर्ममध्ये टाकायचे नाही का, कोणकोणते, जे जळगावचं कॉलेज आहे, जे यवतमाळचं कॉलेज आहे, चंद्रपूरचं कॉलेज आहे, औसरीचं कॉलेज आहे, हे नागपूरचं कॉलेज आहे, हे कॉलेज तुम्ही फॉर्ममध्ये टाकायचे नाही का, तर टाकायचे। पण कसे टाकायचे, जेव्हा तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजची लिस्ट टाकाल तेव्हा हे 4 गव्हर्नमेंट जे कॉलेज सांगितले आहे, COP, औरंगाबाद, पुणे आणि नागपूर, आपल्या अमरावतीचं जे कॉलेज आहे, ते कॉलेज तुम्हाला सर्वात वर टाकायचे। त्यानंतर तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज तुमचे बघायचे आहे की तुमच्या लोकल एरियामध्ये तुम्हाला कोणते प्रायव्हेट कॉलेज चांगले आहे, तसेच पुण्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे प्रायव्हेट कॉलेज कोणकोणते चांगले आहे, तर ते कॉलेज टाकायचे। आणि त्यानंतर हे जे गव्हर्नमेंट आहे, हे गव्हर्नमेंट टाकायचे। जर तुम्हाला इंटरेस्ट असेल गव्हर्नमेंटमध्ये की तुम्हाला प्रायव्हेटमधून डिग्री करायचीच नाही आहे, गव्हर्नमेंटमध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला
किंवा पैशाचा काही प्रॉब्लेम आहे तर तुम्ही गव्हर्नमेंटसुद्धा ट्राय करा, परंतु जर मी सांगू शकतो की चांगलीच इंजिनिअरिंग करायची आहे तर व्यवस्थित तुम्ही प्रायव्हेट कॉलेजसुद्धा भरपूर चांगले आहे. तर बघा की सी ओ पी नंतर पुण्यातलं जे पी आय सी टी कॉलेज आहे, पी आय सी टी कॉलेजसुद्धा टॉपले येत असते. तर हे सुद्धा प्रायव्हेट कॉलेज आहे पी आय सी टी, परंतु फी याची जास्त आहे. परंतु प्लेसमेंट वगैरे बघा, तिथं कॅम्पस वगैरे बघा की कॉलेजचं टीचिंग कसं आहे, त्यानंतर फॅसिलिटी कसं आहे. तर पूर्ण बघा की गव्हर्नमेंटपेक्षासुद्धा चांगली फॅसिलिटी, चांगली टीचिंग आणि चांगलं प्लेसमेंट जे आहे ते प्रायव्हेटला पी आय सी टीला आहे. तर असा फायदा जो आहे तो फायदा तुम्हाला होऊ शकते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या डोक्यातलं जे कन्फ्युजन आहे की गव्हर्नमेंट बेस्ट आहे की प्रायव्हेट बेस्ट आहे, तर दोन्ही कन्फ्युजन दूर करा. गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट सध्या आता सेम झालेले आहे, यामध्ये काहीही आता कन्फ्युजन राहिले नाही आहे की गव्हर्नमेंटला जास्त प्लेसमेंटच्या वेळेस ऑपॉर्च्युनिटी दिली जाते किंवा प्रायव्हेटला कमी दिली जाते, असं काहीच नाही आहे. सर्वांना ऑपॉर्च्युनिटी सारखी दिली जाते, उलटं गव्हर्नमेंटपेक्षा प्रायव्हेट कॉलेजचे जास्त फोकस करत आहे आता कंपन्या, तर त्यामध्ये सुद्धा वळत आहे. तर बघा की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण कन्फ्युजन द्या, ते कन्फ्युजन दूर झालं असेल. तसेच अजूनही विद्यार्थ्यांना काही कन्फ्युजन असेल तर ते व्हिडिओच्या माध्यमातून कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. तसेच इंस्टाग्रामची आता चॅनलची आय डी ओपन केलेली आहे, त्या आय डीवर जाऊन तुम्ही चॅनलला फॉलो करू शकता लेटेस्ट अपडेटसाठी. तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.